नमस्कार बाबा. नमस्कार. नाव काय तुमचं? शिवराम पाटील, कोणतं गाव? आवे, पंढरपूर तालुक्यात. बर. त्रास काय होता आपल्याला? गुडघेदुखी, पुन्हा हे लवणीतल्या शिरात सुजलेल्या होत्या. बर. हं. मग कुठे कुठे दाखवलं त्या त्रासासाठी? लय ठिकाणी दाखवलं, अकलूजला दाखवलं, पंढरपूरला दाखवलं, मिरजला, बरेच ठिकाणी दाखवलं. बर. हा त्रास किती दिवसापासून होता? हे मला 3 वर्षापासून होता. मग बाहेर काय रिझल्ट आला का? काय तेवढ्यापुरतं तेवढा आला, पुन्हा काय हाय असंच राहिलं. बर. आता आपल्या दवाखान्यामध्ये किती दिवस झाले ट्रीटमेंटसाठी? मला 1-1.5 महिना झाला की. बर. 1.5 महिन्यामध्ये किती ट्रीटमेंट झाल्या इथे? इथं 7 ते 8 ट्रीटमेंट झालं. बर. 8 ट्रीटमेंटमध्ये आता पहिल्यापेक्षा आणि नंतर काय डिफरन्स जाणवतोय? फरक काय जाणवतोय? आता फरक गुडघ्या दुखायचं कमी आलं, मागचे शिरा जे फुगलेले होते त्या कमी झाल्या, बरं. चालायला बी आता त्रास होत नाही बर. म्हणजे बऱ्यापैकी कमी झाल्या. हा हा हा. चालेल. थँक्यू. थँक्यू.